आज दुपारी 12 वाजेच्या दरम्यान कळवण्यातील बेहडी नदीत पोहण्यासाठी गेलेल्या 2 शालेय विद्यार्थ्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून संपूर्ण कळवण गावात हळहळ व्यक्त होत आहे. मयूर दत्तू वाघ व स्वप्नील राजेंद्र ठाकरे असे या दोन्ही विद्यार्थ्यांचे नाव असून त्याचे वय 15 होते. मयूर हा कळवण तालुक्यातील खेडगाव येथील असून स्वप्नील हा बागलाण तालुक्यातील जुन्नर भोंडरी येथील होता. दोन्ही विद्यार्थी कळवण येथील RKM विद्यालयात शिकत होते. मयूर इयत्ता 10वीत तर स्वप्नील इयत्ता 9वीत शिकत होता. स्वप्नील हा कळवणला बहिणीकडे शिकण्यास आला होता व मयूर हा खेडेगावहून ये जा करीत होता. कळवण पोलीस ठाण्यात सदर घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.